नमस्कार युट्यूबवाल्यांनो, कशे आसात? बरे मा? तर आज आपली आई आपल्याबरोबर असा आणि आईक आपल्या शिमग्याक जाऊ गावला नाही गावाक, कारण करोनामुळे आई हय अडकलेली असा. तर आईक म्हटला वाईट जरा माहिती सांग आपल्या प्रेक्षकांका. मागे तिनं ज्येष्ठा गौरीची आपल्याक माहिती सांगलेल्यान तो कसो साजरो करतो, त्याचं महत्त्व काय असतं. तर आई आता शिगम्याचं पण आपल्याक महत्त्व सांग, कसं काय असतं सण गावाकडे आपल्या सांगा. हां. शिगमो ह्यो गावात कोकणात मोठो सण. त्या सणाक गोर गरीब कोण पैसो अडकून असलो तर एकमेकाक पाहुणे पय मदत करतात आणि त्या तो सण साजरो करतात. तर 5 दिवस तर तो सण खूप थाटात करूचो असता. पहिल्या दिवशी शेवयो रस, दुसऱ्या दिवशी काहीतरी वेगळा पुरणपोळ्यो, तिसऱ्या दिवशी चौथ्या दिवशी असो काय काय, आणि 5व्या दिवशी वडे सांबारा उसळ असा करूचा असता. आणि त्या दिवशी धूळ मारुती असता 5व्या दिवशी. पण आधी 5 दिवस कोणतरी दारार येतला जातला शेवयवाले, तर आपल्या मराठी माणसाच्या हातात धर्म नाही म्हणून ह्यो धर्म शिगमो सण साजरो केलेलो असा. तर कोण शेवय घेतलो त्याका 4 पैसे घालायचे, कोण असो दुपारचो इलो तर त्याका जेवक घालायचा, खेळ येतले त्यांका पैसे घालायचे 100-200 रुपये आपल्या ऐपतीप्रमाण. तर 5 दिवस कोण जरी दारार इला तरी त्याका त्याचा सन्मान करायचो, त्याका द्यायचा. गावा खेळ प्रत्येक गावात. आमच्याकडे आता किर्लोस, हिरवंडा, कसवण, वसरगाव ह्या गावचे खेळ येतले. तर मी तर कायम 201, 200 रुपये, 100 रुपये असे घालायचे आपण त्यांका. आणि सुरुवातीक ह्या होळी असतात त्याचा सांग. वाडीनुसार होळी असतं आणि देव होळी असतं ना. वाडीनुसार होळी असतात. ती पहिल्या दिवशी वाडीवरची होळी तोडतात आणि देव होळी पण तोडतात. पण वाडीवर सगळी वाडीतली लोक आणून जातात, सगळी वाडीतली लोक निशाण घेऊन जातात, म्हणजे वाजाप घेऊन ती होळी तोडणार आणि त्या दिवशी आणून रात्री संध्याकाळी देवळाकडे ठेवणार आणि वाडीची होळी घालणार. प्रत्येक वाडी गणूक होळी, त्याका राखणे होळी म्हणतात. झाड पण तरी विशिष्ट झाड त्याचं म्हणजे सावर, नाहीतर चारा बोराचं झाड किंवा आंब्याची आंबोली. त्याका मग आंब्याचं पालो काढून ती आंबोली बांधतात, त्याका आंबोली म्हणतात. पण आंब्याचं लहानसं रोपं असतं तर त्याची होळी, असे प्रथा असा. वाडीच्या एका ठिकाणी वाडीच्या ठिकाणी हे करतात, काही काजी भाजतात, होळी जाळतात, त्याचा काळा एकमेकाक लावतात, रंगपंचमी करतात. आणि एक गावाची असतात. गावाची होळी असतात ती दुसऱ्या दिवशी. सगळं पूर्ण गाव जमतात. गाव जमलो का सकाळी त्यांनी ते काय नाश्ता शेवयो रस खाल्याने का गेले आणि ते पुरो गाव जमतलो. रात्री देवांका लुगडी लावल्याने ते देव हे करतात. पण आधी काय करतले, होळी घालतले नेमात. नेमात होळी घातल्याने का देव मांडावर घेतल्याने, देव मांडावर गेले काय अवसर काढल्याने ते मांडावर देव ठेवल्याने, होळी उजवल्याने का होळी एक तोरणा बांधल्याने, तोरणा बांधल्याने का 5 दिवस 12-5 ते मांडावरच असतले. तिथून ते ढळणार ना रात दिवस. आणि मांडावर तमाशे पण असतात. तमाशा मांडावर रात्रीचं रोज तमाशा मांडावर. आणि दिवसाडी घराने आमच्या प्रत्येक घराकडे तमाशा होणार. म्हणजे कथेत आडकथा भाकर कथा असा तो तमाशा करतात, स्वंगा आणतात. गोमू म्हणतात ना. गोमू ते थैल्या एकाच वाडीतल्या किंवा पुरुषाकच साडी नेसवतात. साडी नेसवल्याने तो नाचाक खेळो म्हणून नाचाक जातात. त्याचं खूप त्यांना जर एखाद्या चाकरमानी इलो त्याच्या खांद्यावर हात घातल्या तर त्या चाकरमान्या 500 रुपये खर्च, त्यांना पैसे द्यायचे, शेवय घालायची. मग त्याचं काय नाही का आपलं करून देवळात रात्रीचे बटाटी वडे भजी करून खातात ते लोक. अतिशय उत्साहात गेलो होता. एकदम उत्साहात. 5 दिवस अगदी कोण कामा धंद्या कशाकडे जाणार नाही. 5 दिवस या शिगम्याच्याच याच्यात बोवाळात. आणि थैसून मग ह्याच्या पाडव्यात आगत कोणाच्या घराकडे हौशीन हे करायचं, तमाशा करायचो. मांड असतात त्या मांडावर तमाशा करायचो. आणि पाडव्या दिवशी सगळ्या गावात जमा एकदा मांडावर तमाशा करून मग त्या साडी नेसतात येतो, कलर उतरायचो. अशी गावची प्रथा. 7 दिवस फिरा प्रत्येकाच्या घरात फिरा नाचाक व्हायचा का.
पण घरात म्हणजे काय आमच्या आता 12 वाडी ते 12 वाडीत जाऊ पाहिजे का. तर आमच्या गावात 7 खेळे होत. आमचो एक 12-5 दुसरं कोणी करांचो, तिसरं तांडेकोणकारांचो, चौथं दारसाखळकरांचो, 5 वाकाडकारी आणि 6 हाटपाणकारी. एवढ्यांचे खेळ तेवढे खेळ आमच्या घराकडे प्रत्येकाच्या घराजवळ येणार आणि तमाशा करणार. आणि शवई मागू पण लोक येतात ना गे? शेवय मागाक पण येतले. ते काय शवई देऊ म्हणतात म्हणजे? शेवय मातल्याने तर त्यांना पैसे घालायचे. देऊ पैसे आपल्या ह्यानं येते त्याची. जुन्या काळात काय द्यायचं तुम्ही तेव्हा पैसे होते? तेव्हा मुठभर भात, तेव्हा भात बीत द्यायचा, भात कुडभर काढून ठेवायचा आणि तू येत त्या मुठभर भात घालायचा. तेव्हा खाऊ काय ते? आता काय नाही. आता पैसे आता 5 रुपये दिला तर मना येत नाही शेवईवाल्यांच्या. त्यांना 10 रुपये देऊ काही. देऊ पैसे माका 2000 रुपये लागतात शिगम्याक. लागा यंदा आता मी शिगमो माझं होयच झालो. खारघर मध्ये रवलेली जाऊ गावला नाही नाही म्हटलं माहिती जरा माहिती तरी सांग सगळ्या प्रेक्षकांका. बऱ्याच लोकांका माहिती पण नाही आता शिगमो कसं आपल्याकडे साजरा केला जातात. तो राहिले का शेवळी वगैरे करतात ना शिगम्याक? हा, पहिल्या दिवशी एकदम पहिल्या दिवशी पोळी पुरणपोळी होळी तोडतात त्या दिवशी. दुसऱ्या दिवशी सकाळी शेवयोनी रस. शेवयो रस खाल्याने का देवळात गेले होळी घालूक. तेव्हा आईने आपले शेवळी दाखवलेले असतात आपल्या चॅनलवर. ते बघा तुम्ही कसे केले ते. डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये त्याची लिंक देते मी तुम्हाला. पुरणपोळी आणि शेवयो दोन्हीचे व्हिडिओ बघा तुम्ही जाऊन कसे केल्या नसतात. शेवयो खाल्याने काय गेले देवळात. काय देवळातून 3 सुद्धा वाजायचे. कसे वर्षभर देवाकडं अभिषेक किती झालो, कोणी काय पुढ्यात किती पैसे ठेवल्या ते सगळे जमा करणार आणि त्याचा हिशोब देणार. मग तो हिशोब नंतर देव काढून मांडावर नेणार. तो ह्या सगळ्या 5 दिवस देव मांडावर. देवळाच्या बाजू की कसं ह्या करतात मांडव घालतात काय वरांड्यात. आणि ह्याच्याकडे सारवून ह्याच्या होळीच्या बाजूकच केलेलं जातं. कोण चप्पल घालून गेलो तर त्याका शेवय घालतात. मग त्यांना पैसे देऊ काय. कोण जर चप्पल घालून त्या कोपऱ्यात गेलो भाताच्या कोपर असतो तो ते होळीकडे मांड म्हणतात त्याला. कोपरं नाही मांड म्हणतात. त्या मांडावर कोण गेलो तर शेवय घातली आणि का त्यांना पैसे काढून द्यायचे. शेवय ओरडल्याने मग त्याला पैसे काढून देऊ नाही होय काय म्हणायचा नाही त्यांना. निमूटपणे पैसे द्यायचे. आणि तमाशात पण मजा असतं ना हे? खूप मजा तमाशात. एकमेकांची मस्करी करतात पहिली लोक. हो सड्या देशावर बैल बिल आणूक जायचे लोक त्यांची पण मस्करी करायचे. आणि गाडी बिळी मालवणीत आमच्या घालतात. त्याच्यामुळे तेव्हा कोण रागवत नाही त्या गाडी बिळी घालणाऱ्या प्रकारात. एकमेकांची केण केली जातात, मस्करी केली जातात. पण कोण त्या रागवत नाही. कोणाक राग येणारच नाही. शिव्या दिल्यानंतर जरी गाडी दिल्यानंतर राग येणार नाही. गोड मानून घेतात ते सगळी लोक. आणि तुम्ही आधीच्या काळात कसे साजरे करायचा आहे? जुन्या काळात का शिगमो? हो शिगमो असं 5 दिवस चाकरमानी यायचे ना सगळे चाकरमानी यायचे. कोणतं चाकरमानी नसलं तर तो 5 रुपये पाठवाय तू पाहुणो ह्या का आपल्या कोण असते त्या का माघारणी यायचो शिगम्याक जिल्ह्या घरच्यो. त्यांना 5 दिवस आणायचो माघार पानाक. सणाक आधी जायचे माघार पाणी शिगम्याच्या आदल्या दिवशी सगळं यायचं. आणि शिगमो झालो का काय माघारणी पाडव्यात गत राहायचो नाही तर काय ते 5 दिवसांनी जायचो. गणपती सारखंच महत्वाचा सण होता ना कोकणात. गणपती सारखं शिगमो आणि दसरो हे 3 सण महत्वाचे असतात. कोकणात ते अतिशय उत्साहात साजरे केले जातात. आता बरीचशी लोक तेवढं सो त्यांना ह्या नाही उत्साह नाही. पण ते आपण साजरे करू होय ना होय तर वर्षाची परंपरा चालूकच हवी. आई पहिली धुळवड असताना 5 दिवसांनी त्या काय करतं तेव्हा संध्याकाळी होळी भोवतरी हे करायचा असं कराड घालायचा आणि आग घालायची उजवायची होळी. त्याला उजवणा म्हणतात. आणि बोब मारायची होळदो रे होळदो करून बोब मारायची. आणि ते तोरणा बिरणा बांधलेली असतात ना ती सोडायची. नारळ सोडायची. आणखी पालो लावतात तो पालो महिन्यात तोडतात बाबा. तेव्हा ती जाळायची. कसलं लावतात तो? आंब्याचं पालो आंबोली. टाळ लावतात आंब्याचे टाळ लावतात त्या आंबोली म्हणतात.
तो पूर्ण आंब्याचा टाळा लावून बांधून तो सजवला होता. सजवलं जातात आधी झाड तोडल्यावर तर तासूचं लागतं ना गे, तासणार सुतार त्याच्यावर नक्षी पण काढतात. सुतार नक्षी काढणार तासणार रातभरचा काम असतं का न्याम काढूचं असतं जमिनीत, त्याका एक न्याम काढूचं लागतं ना, खड्डू मारूचं खड्डू मारूचं लागतं लागतं. आणि त्या तासल्या काय मग आंबोली बांधतले ते सुतार तासतलो मग बाकीचे सगळे लोक ते आंबोली येली आणून येटा बिटाच्यो ते आंबोली बांधणार सजवतले. आणि तयार करून ठेवणार सजून होळी आणि नंतर सकाळी जाऊन त्याका ह्या करतात ना गे, पॅडासारख्या ह्या करतात, सारवतात वगैरे. सारव खया ते सारव खया पेळा निघतात ते आणि धोंडो पण ठेवतात ना गे हा होळीच्या खाली देवाचो. फुड्यात असता हा फुड्यात दोंडो आणि वर एक झेंडू असता हा, वळीवर वरती झेंडो आणि खाली धोंडो ठेवतो असतो. धोंडो त्याची पूजा ठेवतो करतात ना त्या धोंडो. वळदो तो गोळदो म्हणतात वळदो रे वळदो तो वळदो तो धोंडल्या गोळदो म्हणतात वळदो म्हणतात आणि त्याची पूजा करतात. त्याची पूजा करायची 5 दिवस त्याचा निवेद दाखवायचो आणि ते सगळ्यांनी गावातले 12-5 दिवस रात्रंदिवस हा पारो करणार तर त्याची सेवा. होळीच्या मांडार हां आणि मग हे नंतर मग 5व्या दिवशी ती होळी उजवल्यानी देव काढल्यानी का देवळात घेतल्यानी आणि मग ह्या केल्यानी ते उतरणा बिरणा सोडून प्रसाद वगैरे वाटल्यानी का मग जागर बंद झालो का मग महिन्यान पौर्णिमे दिवशी ती होळी तोडायची सगळी परत 12-5 येऊन आणि ती आग घालायची मग ती आग घालायची नंतर महिन्यान 1 महिन्यान. आहे 2 होळी असतात ना, एक आपली वाडीत असता आणि एक देवळाकडे असता गावाची. सगळ्यांची नाही गावाकडे देवळाकडे असतात ती सगळ्यांची आणि प्रत्येक वाडी गणूक वाडीची होळी असतात. काय म्हणतात त्याका ती राखणे होळी म्हणतात ती का राखणे होळी. हा आणि देवळाकडे असतात ती देवहोळी देवहोळी. ती सगळी 12-5ची. असे 2 प्रकार असतात. 2 प्रकार पण ते परत महिन्यान पौर्णिमे दिवस ही देवळाकडली होळी तोडल्यानी का मग वाडी वेळी होळी तोडल्यानी सगळ्या त्याच्यानंतर वाडीची ह्या करायची तोडायची आणि जाळायची. नंतर गुढीपाडवा कधी येता? अमावास्ये दिवशी अमावास्येक होय ना, म्हणजे 15 दिवसानंतर 15 दिवसांनी गुढीपाडवो. मग त्या दिवशी एक बांबू तोडायचो गरम, प्रत्येकाच्या परसवत असतं ना, परसुवातच असतात तो परसुवात एक बांबू तोडायचो, गरम पाणी घ्यायचं आणि तो पुसान काढायचो व्यवस्थित पुसायचो. नंतर ते का तासूक नको याची घ्यायला काढायची आणि तो पुसायचो चाप आणि ते का एक ह्याची जुडी कडुलिंबाची जुडी, एक ह्या अशी सुपारी तांदूळ अशी मोठली बाणात आणि देवचाप्याची फुलाचा हार करायचो तो वर बांधायचो आणि एक तांबीवर रंगवून एक फडको घेऊन तो भोवतारी लावून त्या तांबीवर ते वर बांधायचो आणि तांब्याच्या गळ्यात तो हार बांधायचो. पण कडुलिंबाचं जुडी बांधायला विसरायची नाही, ती लागतात ती महत्वाची. आणि प्रत्येकाच्या घरासमोर नंतर गुढी प्रत्येकाच्या घरासमोर उभारून तिची पूजा करून निवेद दाखवून संध्याकाळी ती उतरवची असता. संध्याकाळी उतरवायची 3च्या नंतर दिवस मावळ्याच्या आधी उतरू होईना गुढी. तर असे कोकणातले अतिशय उत्साहात साजरे करू जाणारे होते सण असत महत्वाचे. त्याची माहिती आपण आईकडनं आज घेतलं. प्रत्येक सणाक खाद्यपदार्थ पण तसे असतात ना हे बनवून जाणारे. हा होळी दिवशी दुपारी वडे, उसळ किंवा आपला दही असला तर, नाही तर आता श्रीखंड झालं आणि भाजी काहीतरी करून घोडी एक नियत दाखवायचो. तेव्हा आता ह्या वेळेत काही शेतीची कामं तेवढी नसतात ना, नाही तेव्हा नसायची आधी जुन्या काळात. तेव्हा काय फक्त काय कवळा बिळा तोडूचं सीझन आता की नंतर घोडी झाली पूजून ना पाडवं झालो की कवळा जाळू गेला आम्ही वातरायची आग घालायची जमिनी कोपरे सुपीक करून ठेवायचे संसारात आग घालायची संध्याकाळी पतेरो नेऊन. संध्याकाळी काय करायचं असं तुम्ही? संध्याकाळी एवढं पतेरोड्याच्या ढोरांच्या अंगापुटला भरून न्यायचा, कोपऱ्यात टाकायचा आणि आग घालायची म्हणजे कवळा जाळू मूर्त केलो तो. त्या काय म्हणायचे? कवळणा जाळाबाद सुरू झाली, कवळणा सुरू झाला आणि संध्याकाळी त्या कवळात
देवळाकडे फणस जाळायचो आणि त्या फणसाचे गरे सगळ्या गावात प्रसाद म्हणून. हा का जाळाबाद सुरू झाली. तुम्ही नंतर कोपऱ्यात तुमच्या करू शकता पत्र वित्र जाळून तुम्ही शेतीच्या कामाला सुरुवात झाली. म्हणजे हा असा एक शास्त्र होता आधीचा. आता बऱ्याच लोकांना माहिती नसतात नाही कोणाक नाही माहिती दोडे तुला म्हणून. तर आई आधीच्या काळात तुम्ही सण इलो की पूर्ण घर बीर साफसूफ करायचं ना. सगळा पूर्ण घर भीती मातीचे असत ते गिलाव काढायचो झाडायचं आणि परत सण उद्या म्हटलं आज मगे मगे माणसां बघून मी घर पुरा सारून घ्यायच्या ना. शेणाचे तेव्हा जमनी आता आधी पाणी टाकलं आणि पुसला असा प्रकार नाही. तेव्हा शेणाचे घराला मातीची सगळा सारूचा गिलाव काढूचा असा आमका असा. आणि तेव्हा सण माणसाक बटाट्याची भाजी किंवा डाळ एक दिवसात मिळत नाही. सण येतलो तेव्हा भाजी चांगली. तेव्हा सणाचा अप्रूप असायचा कारण सणाचा मोठा यावं आता मोठे पान कारण गोडधोड खाऊ गावा सणाच्या ह्याला. एरवी आपलं सारखं आपलं काय असत असं आता काय रोजच खाऊ मिळत असं तेव्हा नाही. तेव्हा सार भात खाणारी माणसं पिठी भात खाणारी. तर आता तेव्हा त्यांना सणाचा मोठेपण होता 50 वर्षाच्या मागे. आता सण काय रोजच माणसांका मिळतं रोजच्या रोज होता रोजचे रोज. आमचा एवढा मोठा घर असा तर 5 पैसे आम्ही मजुरी देऊच नाही. फक्त 2 टाइमचं जेवण डाळ सांबारा भात करून सकाळी त्यांना एवढी गोड खांडटोळी करून चाय दोनदा द्यायची आणि 5 पैसे माणसं यायची कामाक 10 माणसं यायची गावातली. आता पैशाक नुसती ह्या करतो. आता नुसती मजूर एक धंदो मजुरीचा धंदो 500 रुपये. तेव्हा फक्त जेवण जरी दिला तरी मजुरी करणार. जेवण खाऊन आणि सुद्धा दुपारचा करता काम पूर्ण करीत होती सकाळी. एका इरडीत हिरण म्हणतात ना गे. हा हिरणभर. तर माझ्या बघण्यात आता माका ह्या 1970 पासून ह्या माझ्या घरात मी नळे बिळे परतून मी बघले तर 20-25 माणूस वावरा होता बिन पैशाचा. फक्त माणूस केक आणि चांगला खाऊ करा म्हणून आहे ना. त्यांना तेव्हा नवल होता त्या मोठेपण होता त्या खाण्याचा. डाळ सांबारा बटाट्याची भाजी सुरे भात. सण म्हणजे तेव्हा चांगला खाऊ गावतला आपल्या म्हणून माणसं आनंदात असायची सण येऊ लागलो की. आता तेवढा त्याचा अप्रूप राहिला नाही कारण आता मोठेपण सणाचा राहिला नाही कारण गावता रोजच खाऊ गावता. पाडवो झालो की आपले मराठी सण सगळे संपले ना. पाडवो झालो की सगळे सण संपले. पाडवो आणि इलो सगळ्या सणाच्या आडवो असं म्हणायचे आधीची अगोदरची लोक म्हण होती अशी. म्हण अजून पण राहते. आणि आता ते सण कधी सुरू होतले आकाडी एकादशीली की ते एकादशी ती सगळे सण आकारतली. त्या सणांका सुरुवात झाली पावसाळ्यापासून. आपल्या मराठी सणांका सुरुवात झाली. आकाडी एकादशीली का मग ती ककर सक्रात येतात आकाड महिन्यात ती झाली का मग आमची गावठी याच्यात देसरूड पिठाळतात. अमावास्येक काय अमावास्या ती देसरूडीचीच अमावास्या म्हणतात. ती देसरूड पिठाळतात गावभर. का मग अमावास्या येली का मग नागपंचमी येली. नागपंचमीत मग झाले सणच इले सगळे. नागपंचमी गोकुळाष्टम नारळी पौर्णिमा येली गोकुळाष्टम येली. आपले सगळे मराठी गणपती इले. गणपती नंतर मग दसरो इलो. दसऱ्याच्या नंतर मग दिवाळी सगळे सण लाईनी केले. असं ह्या जुनी लोक पंचांग बघायचे नाही. पंचांग बघायचे कॅलेंडर वगैरे एवढी नव्हती. पंचांग आम्ही पाडव्या दिवस पुजायचो. गुढीकडे पंचांगाची पूजा करायची आणि त्या पंचांगात एकादशी अमावास्या बघायची. बाबा आजोबा ढोरांकडनं इले की मग पूजायचे ना. हो मग पूजायचे. पण ढोरांका सोडून इले लवकर मग जाऊन गेल्यावर मग संध्याकाळी मग सोडल्या. पाडव्या दिवशी काय करतात देवळात ह्या होता ना भटजी येतले आणि एवढे तांदूळ आणि चारण्याचे पैसे घेऊन जायचो आम्ही. देवळात जायचे आमचे पुरुष आणि ती भटजी दक्षिणा द्यायची. भटजी वर्षभरात काय होतं ना त्या सगळ्या भटजी सांगायचे. पंचांग वाचून सांगायचे. पाऊस किती नक्षत्रात लागतो पाऊस केव्हा सुरू होतो. त्यानुसार सगळे शेतकरी लोक मग आपला ह्या करायचे नियोजन करायचे काम करायचे शेतीचा.
असं तेव्हा हे चालीरीती होते जुने. हो शेतकऱ्यांका पण त्याची मदत व्हायची. मदत व्हायची. शेतकऱ्यांका समजा बाबा हे आता ह्याच्यात पाऊस लागतो, मिरगाच्या नक्षत्रात पाऊस सुरू होतो, भाता पेरूक होई ती तयारी करून ठेवायची. बरोबर. आता ह्याच्यात पुसपून व शिलो काय तर वो लाव तो लावायचो, ती तयारी करून ठेवायची. आणि आधी अचूक सांगायची देवाच्या लोकांना तेव्हा अचूक सांगायचे नाही. आता हवामान खातं असं आपल्याला कळत नाही, तो अंदाज चुकता. आणि मग पुसपून असं मागाई लोक रडणी सुरू झाली. बरोबर. असा त्या माणसाक तेव्हा ह्या होता, तेव्हा घड्याळ काय होता. मी तर घड्याळ पावला मोजून शाळेत जाय होतं. 3 पावला झाली का शाळेत जायचा 3 वाजता. 3 पावलं म्हणजे कशी? आता हे आपला बावला ना, तर बावला पडतं ते पावला घालून जायचा घड्याळ. घड्याळ नाही, सावलीचा अंदाज घ्यायचो. हो चला चला शाळेत जाऊ, उशीर झालो, मास्तर मारतले चला लवकर. सकाळी उठला का तोंड धुला का शाळेत गेला. कोंबो आरवलो की उठा गोया घड्याळ तर आला मग तो तेव्हा. कोंबो आरवलो का 4 वाजले. तेव्हाचे कोंबे 4 वाजता आरवायचे. आता दिवस उगावता तेव्हा 6 वाजले 7 वाजले म्हणतात. आता 7 वाजता दिवस उगावता आताच या काळात. आणि ह्याच्या पुढे मग 6 वाजता उगावतो लोक. बरोबर. 6 महिने 6 वाजता 6 महिने 7 वाजता. अशी मजा असता कोकणात शिमग्याची. ती मजा सगळ्यांनी उद्भवा, अजून सोडू नको. होय, तुम्हाला कधी अनुभव गावली तर जावा तुम्ही गावात आणि बघा कशी साजरी शिगमो साजरो कसं करतात तो बघा आणि कळवा आमका. म्हणून आईच्या माध्यमातून आम्ही ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. तर आमका सांगा तुम्ही कसं वाटलं व्हिडिओ. तुमका असेच व्हिडिओ आईकडनं माहिती तुमका घेऊची असतात तर आमका कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही ते अशी जुनी प्रकारची माहिती आईच्या मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतलो. धन्यवाद.